Hello friends, myself Ravindra Shinde and the series of lectures Chemistry from Home for all असं म्हणतोय म्हणजे युनिक अकॅडमीचे स्टुडंट्स पण बघायचेच आहेत, पण आता अनेक जणांची अडचण असेल तर आपल्या आपापसातल्या मित्रांच्यामध्ये सुद्धा ही लिंक तुम्ही शेअर करू शकता. काय हरकत नाही. आता एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन, काल आपण एन्थाल्पी ऑफ कंबशन, एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन बघितलं आणि मग एन्थाल्पी ऑफ एन्थाल्पी ऑफ कंबशन, एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन आता आज बघतोय. तर जे काल आणि परवा आपण जे बघितलं डेल्टा एच, एन्थाल्पी ऑफ कंबशन अँड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन, त्याच्यावरून नोट्समध्ये बाकीच्या ज्या डेफिनेशन्स दिलेल्या आहेत, एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन, बॉन्ड एनर्जी, तो पार्ट तुम्ही वाचायचा, तुम्ही करायचा. म्हणजे त्या दोन्ही डेफिनेशनवरून ते सहज कळण्यासारखं आहे म्हणून ते करायचं. हेसेस लॉ पण करायचं, त्याचं सॉल्व केलेलं एक्झाम्पल नोट्समध्ये तुम्ही करायचं आहे. तुम्ही केल्यानंतर डिमांड केलं की मग मी ते आत्ता एक्सप्लेन करणार किंवा रुटीन लेक्चर सुरू झाल्यानंतर करणार, ते आहे. पण अभ्यासाची ही प्रक्रिया असते. त्या दोन डेफिनेशनला जर एवढा वेळ लावून मी जर एक्सप्लेन केलेला आहे, तर याचा अर्थ अपेक्षित आहे की त्याच्यावरून तुम्ही त्याला रिलेटेड जे आहे ते, जे इथं शिकवलं आहे त्याला रिलेटेड जे आहे ते, ज्या सगळ्या डेफिनेशन्स आहेत त्या. एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन ॲक्च्युली ड्युरिंग earlier topic of solutions we have covered, and also during our 11th topic molarity, under that equivalent weight normality, under that also we have covered. But since so many students have demanded that it should be repeated, on demand फरमाईश आपकी, काय हरकत नाही. हे थोडं रिपीट केलं तर फायद्याचंच आहे. थोडा फरक आहे याच्यामध्ये. ऑल अदर एन्थाल्पी ऑफ डेल्टा एच, हीट ऑफ फॉर्मेशन, हीट ऑफ कंबशन, म्हणजेच डेल्टा एच, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन, एन्थाल्पी ऑफ एन्थाल्पी ऑफ कंबशन, एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन, हे सगळे जे इतर डेल्टा एच व्हॅल्यूज आहेत त्या ज्या आहेत त्याच्यामध्ये पर मोल वेन 1 मोल इज बर्न्ड, एन्थाल्पी ऑफ कंबशन, वेन 1 मोल इज फॉर्म्ड, एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन, तिथं पर मोलची भाषा आहे. एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशनमध्ये मात्र पर मोलची भाषा नाही आहे. ड्युरिंग न्यूट्रलायझेशन रिॲक्शन जे आता आपण बघणारच आहोत, तिथं इन्स्टेड ऑफ पर मोल पर ग्राम इक्विवॅलंट वापरलेला आहे. तर तसं का, तो पॉईंट समजून घेणं गरजेचं आहे, म्हणून तो परत रिपीट करतो आहे. कारण गॅप मोठा पडला आहे पूर्वीच्या टॉपिकच्या वेळेला, ते जरी झालेलं असलं तरी. पण पुन्हा तेव्हा तिकडं जे लिहून दिलं असेल शिकवताना आणि नोट्स रिफर करायचं, लेक्चर पण व्यवस्थित ऐका. बघा इथे मी लिहिलं आहे, नेहमीच्या रिॲक्शन्स आहेत त्यामुळं बारीक अक्षरसुद्धा तुम्हाला कळत असेल मी काय लिहिलं आहे. म्हणजे हे आता हे स्टुडंट्सना कळतं, हे ॲक्वस आहे, हे ॲक्वस आहे. ओके. तर एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन, डेल्टा एच व्हॅल्यू ऑफ विच रिॲक्शन, एन्थाल्पी चेंज व्हॅल्यू ड्युरिंग विच रिॲक्शन कॅन बी कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन, हे आम्हाला माहीत पाहिजे. तर न्यूट्रलायझेशन रिॲक्शन, अँड न्यूट्रलायझेशन रिॲक्शन ॲज वी नो, व्हेरी सिम्पल, राईट फ्रॉम 10th इट हॅज बीन गोईंग ऑन. ॲसिड अँड बेस रिॲक्ट विथ इच अदर अँड फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. जसं की आपलं सोपं एक्झाम्पल असतं HCl अँड NaOH. HCl ॲसिड इज NaOH, बेस ॲक्वस सोल्युशन, दे विल न्यूट्रलाइज अँड इट विल गिव्ह राईज टू NaCl अँड H2O लिहिणार आहे अजून. So acid and base react with each other and form salt and water. Initially फक्त स्ट्रॉंग ॲसिड स्ट्रॉंग बेस घेऊन मी सांगतो. मग वीक असेल तर काय, ही शंका तुम्हाला यायला पाहिजे. तुम्ही मला विचारायचं, मी सांगणार. ओके. अशी पाहिजे संवाद त्या टाईपचं व्हॉट्सअपवर टाकायचं. बरं, म्हणजे तुम्ही कुठली शंका विचारायची ते पण मीच सांगतोय बरं का. ओके. तर एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन, ॲसिड अँड बेस, enthalpy change taking place during that reaction in which enthalpy change delta H taking place during that reaction in which 1 gram equivalent of any acid is completely neutralized by 1 gram equivalent of any base. Any acid
मग बेस म्हणालो. त्याच्याऐवजी आधी बेस नंतर ॲसिड, काही फरक पडत नाही. ॲसिड अँड बेस रिॲक्ट विथ इच अदर अँड फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. तर आतापर्यंत आपण 1 मोल इज फॉर्म्ड, 1 मोल इज बर्न्ड आणि तसंच 1 मोल इतर पण डेफिनेशन्स. तर 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी ॲसिड इज कम्प्लिटली न्यूट्रलाइज्ड बाय, साहजिक आहे 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी ॲसिड इज कम्प्लिटली न्यूट्रलाइज्ड बाय 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी बेस. त्याचे कारण आहे, तर ते मी मागं पण सांगितलं आहे, ते थोडंसं पुन्हा सांगतो. कारण 1 ग्राम इक्विव्हॅलंट थोडंसं पूर्वी झालेलं असल्यामुळं मी जरा अशा पद्धतीने सांगतोय बघा. ओके, 1 ग्राम ॲसिड बेस या लिमिटमध्ये सांगतोय बरं का. 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ ॲसिड, याचा अर्थ काय? जसं 1 मोल ऑफ एनी सबस्टन्स, फॉर एक्झाम्पल 1 मोल ऑफ मिथेन किंवा 1 मोल ऑफ HCl. याचा अर्थ काय असतो? 1 मोल मीन्स Avogadro नंबर ऑफ मोलॅक्युल 6.022 इंटू 10⁻23. Avogadro नंबर ऑफ मोलॅक्युल्स म्हणजेच इक्वल टू इट्स मोलार मास इन ग्राम. मग गॅस असेल तर ॲट STP 22.4 DM³. ते सगळं आपल्याला पुन्हा झालेलं आहे 11वीपासून. 1 मोल ऑफ एनी सबस्टन्स, मग तो ॲसिड असेल किंवा आणि कोण असेल, तर 1 मोल मीन्स Avogadro नंबर ऑफ मोलॅक्युल्स, ॲटम्स, आयन्स. ओके, तसं 1 ग्राम इक्विव्हॅलंट आता ॲसिडसाठी आणि म्हणजेच त्याप्रमाणे बेससाठी. तर 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ ॲसिड एखाद्याला म्हणालो, याचा अर्थ काय होतो? तर दॅट अमाऊंट ऑफ ॲसिड विच विल मेक अवेलेबल टू द सोल्युशन. एखाद्या ॲसिडला मी म्हणालो की हे मी 1 ग्राम इक्विव्हॅलंट ॲसिड आणलेलं आहे. व्हॉट डज इट मीन? If I say that 1 gram equivalent of acid is present or is taken, it means that acid is a substance which when dissolved in water, it gives free H plus ions. तर 1 ग्राम इक्विव्हॅलंट सध्या स्ट्रॉंगच्या लिमिटमध्ये, मुद्दाम सांगतो मी, स्ट्रॉंग ॲसिड स्ट्रॉंग बेस या लिमिटमध्ये चर्चा करू, म्हणजे ते क्लिअर झाले की मग बाकीच्यासाठी बोलता येईल. तर 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ ॲसिड म्हणजे एनी ॲसिड असं म्हणतोय. तर याचा अर्थ मग तो ॲसिड HCl असेल, तो ॲसिड H2SO4 असेल, म्हणजे मोनोबेसिक ॲसिड असेल, 1 मॉलिक्यूल गिविंग 1 H प्लस आयन. H2SO4 असेल, 1 मॉलिक्यूल गिविंग 2 H प्लस आयन्स. फॉस्फरिक ॲसिड असेल, 1 मॉलिक्यूल ऑफ फॉस्फरिक ॲसिड H3PO4 गिविंग 3 H प्लस आयन्स. किंवा बेस असेल, आता इथं पहिल्यांदा ॲसिड घेतलं, NaOH, KOH, 1 मॉलिक्यूल यूज इन द सोल्युशन 1 OH मायनस आयन. कॅल्शियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड MgOH twice. ते असतील तर 1 मॉलिक्यूल in a dilute solution they will make available 2 OH minus ions. तर 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ ॲसिड कुणाला म्हणायचं? तर दॅट अमाऊंट ऑफ ॲसिड विच विल मेक अवेलेबल टू द सोल्युशन, Avogadro's नंबर, त्याचा सिम्बॉल वापरतो मी, विच विल मेक अवेलेबल टू द सोल्युशन. ओके, 6.022 इंटू 10⁻23, म्हणजेच तो कॅपिटल N आणि छोटा A लिहितात, कारण कॅपिटल N आणि स्मॉल n हे अनेक वेळेला अनेक ठिकाणी सिम्बॉल वापरलेले असतात. कन्फ्युजन नाही व्हायला पाहिजे म्हणून फॉर आवर कन्व्हिनियन्स कॅपिटल N और NA असा Avogadro's नंबर. Avogadro नंबर ऑफ फ्री H प्लस आयन्स. Avogadro नंबर ऑफ फ्री H प्लस आयन्स बघा, म्हणजे Avogadro नंबर ऑफ फ्री H प्लस आयन्स 6.022 इंटू 10⁻23, म्हणजेच 1 मोल ऑफ फ्री H प्लस आयन्स. 1 मोल ऑफ ॲसिड म्हणत नाही, 1 मोल ऑफ फ्री H प्लस आयन्स, दॅट अमाऊंट. म्हणजे मग HCl जर आपण घेतलं, सिन्स HCl इज मोनो बेसिक ॲसिड, H प्लस प्लस Cl मायनस, 1 mole of HCl means equal to its molar mass in gram means 6.022 into 10⁻23 Avogadro number. 1 mole of HCl will make available to the solution n number of, means 1 mole free H plus ions. Okay. पण HClच्या ऐवजी आपण समजा चर्चेमध्ये H2SO4 असेल, तर आम्हाला माहिती आहे 1 molecule of H2SO4 in a dilute solution makes available
2 free H plus ions. H2SO4 gives, one molecule gives. मग जर हा 1 मोल घेतला असेल म्हणजे अवोगाद्रो नंबर H2SO4, तर इट विल मेक अवेलेबल टू द सोल्युशन 2 moles, means 2 into n अवोगाद्रो नंबर, दिस मच नंबर ऑफ फ्री H plus ions. याचा अर्थ काय होतो बघा, समजा ॲसिड आपण बदललं आणि बेस फिक्स ठेवला, समजा NaOH, तर 1 मोल ऑफ HCl and NaOH आम्हाला माहिती आहे NaCl plus H2O. न्यूट्रलायझेशन रिॲक्शन्स आर एक्झोथर्मिक, हीट इज इव्हॉल्व्ड. ओके, ॲक्वस इथे लिहिले त्यामुळे इथं पुन्हा रिपीट करत नाही. बट 1 मोलॅक्युल प्रमाणे बॅलन्स करूया आणि मग इंटू n, नाही का, इथं 1 म्हणजे 1 मोलॅक्युल, तर ते मग 1 मोल समजून त्याला इंटू n केलं की 1 मोल होणार. 1 molecule of H2SO4 for neutralization will require 2 molecules of NaOH, and which will result in sulfate ion minus 2, therefore Na plus 1, therefore Na twice SO4 plus twice 2 molecules of H2O. आता बघा इथं म्हणजे 1 mole of HCl requires 1 mole of NaOH to give 1 mole of water. आता हे 1 mole of water कसे तयार झालेले आहेत? ओके, तर H plus ions from acid and OH minus ions from base, they react to give H2O. म्हणजे फ्री H plus ions acid मधले, फ्री OH minus ions from base, they react to give unionized practically. ओके, कारण H2Oचं पण आयनायझेशन होत असतं, व्हेरी स्मॉल, pHच्या वेळेला बघितलं. प्रॅक्टिकली बोलूया आपण, 6-7 digit accuracy. H plus ions from acid and OH minus ions from base react to give unionized water, आणि त्यामुळे मग न्यूट्रलाइज झालं ॲसिडिटी फ्री H plus ions मुळे, बेसिसिटी फ्री OH minus ions मुळे. when they both come in contact, H2O झाला म्हणजे न्यूट्रलायझेशन झालं. तर 1 mole HCl, 1 mole NaOH will give 1 mole H2SO4, 1 mole H2O. ओके, H2SO4 असेल तर 1 molecule of H2SO4 in a solution makes available free H plus ions. 1 molecule will make available free H plus ions equal to 2 H plus ions. So neutralize 2 free H plus ions from H2SO4. Free OH minus ions from NaOH will also be required. Free OH minus ions from NaOH will also be 2. Okay, and that will result in 2 molecules of H2O. आणि त्यामुळे आपण जे आत्तापर्यंतच्या सगळ्याच्या डेफिनेशन्स होत्या की ज्याच्यामध्ये 1 मोल इज बर्न, 1 मोल इज फॉर्म्ड, अशा प्रकारची भाषा करत होतो, ती इथं नाही चालणार. कारण का ॲसिड फक्त एक ॲसिड बदलून बघितला, मग बेस पण बदलता येतो. NaOHच्या ऐवजी कॅल्शियम हायड्रॉक्साईड घेतला, ओके, आणि इथे कॅल्शियम हायड्रॉक्साईड घेतला म्हणजे तो डाय ॲसिडिक बेस आहे. 1 molecule gives 2 number of free OH minus ions, आणि त्यामुळे मग ॲसिड बेस न्यूट्रलायझेशन असेल तर H plus ions from acid combined with OH minus ions from base to give unionized water. ही पण डेफिनेशन आहे. न्यूट्रलायझेशन reaction acid base. Neutralization reaction is that in which free H plus ions from acid combined with free OH minus ions from base to give unionized H2O water molecules. आणि त्यामुळं मग आपल्या काय लक्षात आलं की जर मग इथं 1 मोलची भाषा चालणार नाही, कारण हिअर 1 मोल ऑफ HCl विल रिक्वायर 1 मोल ऑफ NaOH प्रोड्युसेस 1 मोल ऑफ H2O. म्हणजे इथं जेवढी हीट लिबरेट होईल ते फिक्स आहे, ते एकाच वेळेला मी सगळे मुद्दे मिक्स करत नाही. आणि इकडं मात्र 1 मोल ऑफ H2SO4, 1 मोल ॲसिड HCl घेतलं तसं 1 मोल ऑफ H2SO4, बट इट विल रिक्वायर 2 moles ऑफ NaOH, 2 moles ऑफ NaOH. मग त्यामुळं मग ती 1 मोल ऑफ H2SO4 कम्प्लीट न्यूट्रलाइज व्हायचं असेल तर इट विल रिक्वायर 2 moles ऑफ NaOH, अँड अल्टिमेटली इट विल प्रोड्यूस 2 moles ऑफ वॉटर. म्हणजे हीट लिबरेटेड वरच्या रिएक्शनच्या तुलनेमध्ये ड्युरिंग द न्यूट्रलायझेशन रिएक्शन हीट विच इज गिवन आउट ती इथल्यापेक्षा डबल असणार. ऑल्दो ॲसिड टेकन इज 1 मोल. आणि त्यामुळं मग जर आपण H2SO4
1 मोल घ्यायचे ऐवजी H2SO4 1 मोल घ्यायच्या ऐवजी जर आपण समजा हाफ मोल घेतलं असतं. आता हाफ मोल H2SO4 म्हणजे काय बघा, विचार करा. हाफ मोल H2SO4 जर घेतलं असतं तर काय झालं असतं. हाफ मोल H2SO4 म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्स काय होणार बघा, हिंट देऊन ठेवतोय, तुम्ही विचारायचं, हे ऐकायचं, विचार करायचा, परत ऐकायचं. म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्स होणार N/2, म्हणजे H+ आयन्स पण अर्धे होणार. आता हे 1 मोल घेऊन मी दाखवलं, हाफ मोलला बरोबर याचे अर्ध होणार. म्हणजे 1 मोल HClची जी रिॲक्शन झाली आणि मी इथं 1 मोल H2SO4 पण एक्सप्लेन केलं. आता थोडं तुम्ही विचार करायचं, तुमच्यावरती सोपवतोय, थोडं सांगतोय आणि मग तुम्ही विचार करायचा. हाफ मोल H2SO4 इट वर टेकन. Half mole, 1 molecule of H2SO4 gives 2 H+ ions. 1 mole will give 2 moles of H+ ions. Half mole of H2SO4 म्हणजे number of molecules N/2 म्हणजे 49 ग्राम, 98 divided by 2. It will give half mole of H2SO4 will give n number of H+ ions. मग तुम्ही इक्विव्हॅलंट वेटचं आपलं मागे जाऊन पुन्हा रिवाइज करा. 1 mole of H2SO4 and half mole of H2SO4, 1 mole of HCl, बघा पुन्हा ऐका, 1 mole of HCl and half mole of H2SO4 are chemically equivalent. आठवते का मागं कधी सांगितलेलं. 1 mole of HCl and half mole of H2SO4 are chemically equivalent. Why? Because 1 mole of HCl gives n number of 1 mole of H+ ions and half mole of H2SO4 also gives half mole म्हणतो ना का. आता लिहिताना 1 मोलसाठी लिहिलं आहे, आता बोलताना मी हाफ मोल बोलत आहे. मग ते पॉज करायचं, त्याला फोर करायचं, विचार करायचा, परत ऐकायचं, परत डिमांड करायचं. असं असं ते 2 वे पाहिजे. हाफ मोल ऑफ H2SO4 विल गिव्ह टू द सोल्युशन हाऊ मेनी H+ ions, 1 मोल. हे कळलं का बघा. म्हणजे 1 मोल ऑफ HCl and half मोल ऑफ H2SO4 are chemically equivalent because in dilute solution they make available same number of H+ ions. म्हणजे ते किती, 1 मोल. म्हणजेच मग 1 मोल ऑफ HCl ला जेवढे NaOH लागतील 1 मोल, तर हाफ मोल ऑफ H2SO4 ला पण NaOH फॉर कम्प्लीट न्यूट्रलायझेशन किती लागणार, 1 मोल. आणि त्यामुळं ऍसिड बेस न्यूट्रलायझेशनच्या वेळेला कोणी ऍसिड मोनोबेसिक असतं, कोणी डायबेसिक असतं, कोणी ट्रायबेसिक असतं. तसं ॲसिड तसं बेसमध्ये पण असेल. NaOH, KOH हे मोनो ॲसिडिक बेस आहेत. कॅल्शियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड घेतलं तर डाय ॲसिडिक बेस आहेत. तर त्यामुळं मग ॲसिड बेस रिॲक्शन ही H+ आयन्स फ्रॉम ॲसिड अँड OH- आयन्स फ्रॉम बेस टू गिव्ह 1 अनआयोनाइज्ड वॉटर, हा जो मुद्दा त्यातला बेसिक डेफिनेशन जर विचारात घेतली तर इकडं इक्विव्हॅलंट वेटची जी आपण गोष्ट बघितली त्याच्यावरून 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ ॲसिड म्हणजे हा 1 ग्राम इक्विव्हॅलंट घ्यायचा म्हणजे मोलच्या भाषेमध्ये हाफ मोल घ्यायचा. हा 1 ग्राम इक्विव्हॅलंट घ्यायचा म्हणजे मोलच्या भाषेमध्ये 1 मोल घ्यायचा. म्हणजेच काय बरं, हा 1 मोल म्हणजे 1 ग्राम इक्विव्हॅलंट. दिस वन इज हाफ मोल मीन्स 1 ग्राम इक्विव्हॅलंट. का बरं, तर 1 मोल अँड हाफ मोल, H2SO4 हाफ मोल, HCl 1 मोल, दोन्ही केमिकल इक्विव्हॅलंट आहेत बिकॉज बोथ मेक अवेलेबल टू द सोल्युशन इक्वल 1 मोल ऑफ H+ आयन्स. मग 1 मोल ऑफ H+ आयन्स असतील तर NaOH पण 1 मोलच लागणार. तर ही मूळचीच भाषा आहे, ती इक्विव्हॅलंट वेटच्या भाषेमध्ये कन्वर्ट केली. आणि म्हणून मग हीट लिबरेटेड तुलना करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी या एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशनच्या वेळेला मोलची भाषा न वापरता आपण काय करतो की 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी ॲसिड इज कम्प्लिटली न्यूट्रलाइज्ड बाय 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी बेस. असं हे पहिला सोपी गोष्ट आहे, समजून घ्या. बिकॉज 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी ॲसिड वीक जरी असला तरी टप्प्याटप्प्याने डिसोसिएट होणार. मुद्दा जरा वहीमध्ये लिहिलेला बघा, पुन्हा सांगेन, तुम्ही बघितल्यानंतर विचारल्यानंतर सांगणार काही गोष्टी, कारण झालेली आहेत. 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी ॲसिड ड्युरिंग न्यूट्रलायझेशन रिॲक्शन मेक्स अवेलेबल 1 मोल ऑफ H+ आयन्स, n नंबर ऑफ H+ आयन्स. 1 ग्राम इक्विव्हॅलंट ऑफ एनी बेस, कुठलाही असू दे, इवन वीक, फक्त वीक असेल तर तो टप्प्याटप्प्याने होणार, इक्विलिब्रियम इज प्रेझेंट, will make available 1 gram equivalent of any base during neutralization reaction. Ultimately, strong असेल तर immediately available होणार, weak असेल तर in steps 1 gram equivalent of any base in solution will make available 1 mole of free OH- ions, n number of free OH- ions.
आणि त्यामुळं आतापर्यंतच्या डेफिनेशनमध्ये आणि न्यूट्रलायझेशनच्या एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन डेल्टा एचच्या वेळेला आपण काय केलेलं आहे, तर ती डेफिनेशन त्यामुळे अशी केलेली आहे की एन्थाल्पी चेंज टेकिंग प्लेस ड्युरिंग दॅट रिॲक्शन इन विच 1 gram equivalent of any acid is completely neutralized by 1 gram equivalent of any base, and during that whatever is the delta H enthalpy change, whatever is the delta H, that is called as enthalpy of neutralization. आता गमतीचा भाग त्याच्यामध्ये काय आहे की समजा की हेच एक्झाम्पल चर्चेमध्ये असेल HCl आणखी NaOH, बऱ्याच वेळेला असं असतं, किंवा त्या टाईपचं असेल HClच्या ऐवजी HNO3 मोनो बेसिक ॲसिड आणि NaOHच्या ऐवजी KOH असेल, तर हे काय आहेत की हे 1 मोलॅक्युल गिव्ज 1 H प्लस आयनवाले किंवा 1 मोलॅक्युल गिविंग 1 OH मायनस आयनवाले मोनो असल्यामुळे तिकडं मोलची भाषा वापरली तर या स्पेसिफिक केसमध्ये खपून जाईल, पण जनरल डेफिनेशन करताना ते नाही चालणार. त्यामुळं अशा टाईपचे एक्झाम्पल्स असतील मोनो HCl NaOH किंवा HNO3 KOH, तर 1 मोल ऑफ ॲसिड न्यूट्रलायझेस विथ 1 मोल ऑफ बेस टू गिव्ह 1 मोल ऑफ वॉटर, मग तिथं ते चालून जाईल, बट दॅट विल नॉट बी ॲप्लिकेबल. पण ग्राम इक्विव्हॅलंटच्या भाषेमध्ये बोललो तर ऑल ॲसिड्स अँड ऑल बेसेस गेट कवर्ड अंडर दॅट डेफिनेशन. आणि म्हणून पुन्हा एकदा शेवटी सांगतो की एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशनची डेफिनेशन करताना काय केलेलं आहे, बेसिकली ॲसिड अँड बेस रिॲक्ट विथ इच अदर अँड फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. H plus ions from acid react with OH minus ions from base to give unionized water. The enthalpy change taking place during that reaction in which 1 gram equivalent of any acid react with 1 gram equivalent of any base to give salt and water. म्हणजेच to give, जर दोघं 1 gram equivalent असतील तर म्हणजे याच्यातून NH प्लस आयन्स मिळणार ॲसिडमधून, बेसमधून NOH मायनस आयन्स मिळणार, तर वॉटर 1 मोलच तयार होणार. त्यामुळं मग ती डेफिनेशन पण आलेली आहे की एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन is defined as enthalpy change taking place during that reaction. मग तीच डेफिनेशन अशी बदलली बघा, enthalpy of neutralization taking place, enthalpy of reaction taking place during that reaction in which H plus ions from acid react with free H plus ions from acid react with free OH minus ions from base to give 1 mole of unionized water. न्यूट्रलायझेशन रिॲक्शनमधून 1 मोल ऑफ अनआयोनाइज्ड वॉटर तयार व्हायचं असेल तर ॲसिडमधून N म्हणजे 1 मोल ऑफ H प्लस आयन्स म्हणजेच ॲसिड घ्यावं लागेल 1 ग्राम इक्विव्हॅलंट, आणि बेसमधून 1 मोल ऑफ फ्री OH प्लस आयन्स म्हणजेच बेससुद्धा 1 ग्राम इक्विव्हॅलंट घ्यावं लागेल. तर मग ती पण त्यामुळं डेफिनेशन अगदी परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीने एन्थाल्पी ऑफ न्यूट्रलायझेशन समजून घेणं फार गरजेचं आहे, आणि त्यामुळं याचा फायदा न्यूमेरिकल एक्झाम्पल्स आणि MCQs एका झटक्यात सोडवण्यासाठी, जेव्हा आपण चांगले MCQs असतात त्याच्यामध्ये या गोष्टी मिक्स झालेल्या असतात आणि त्या कमी वेळामध्ये सोडवायच्या असतात, त्यावेळेला या गोष्टी सोप्या असल्या तरी त्यातले बारकावे असं सुरुवातीला वेळ लावून व्यवस्थित शिकणं फार गरजेचं आहे, नाहीतर त्यावेळेला प्रॉब्लेम येतो. हे बोर्ड आणि ते CET नीट असं काही नसतं, लक्षात घ्या. एक्स्ट्रा प्रॅक्टिस आणखी मग मिक्स क्वेश्चन्स अशा अर्थाने टू सर्टन एक्सटेंट त्याचा अर्थ असतो. तर हे लेक्चर मी इथं थांबवतो आणि मग पुढचा पॉईंटसाठी मी पुन्हा वेगळं लेक्चर अपलोड करतो. मी आता पॉज घेत नाही, थांबवतो हे लेक्चर. थँक्यू.